नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला टमाट्याचं लोणचं बनवून दाखवत आहे। ते 4 ते 5 दिवस टिकल, त्यासाठी लागणारे साहित्य। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। 3 टमाटे घेतलेले आहेत बघा, कच्चे घ्यायचे नाही, अशी सॉफ्ट घ्यायची, त्याचा रस असा निघाला पाहिजे। पण धुवून साफ करून स्वच्छ घ्यायची, खराब नाही घ्यायची, अशी जरा सुद्धा खराब नाही घ्यायची। 1 छोटा चमचा जिरे आहे, 1 छोटा चमचा मोहरी आहे, 1 छोटा चमचा बडीशेप आहे, धने हे धने पावडर घेतलेले आहे मी, छोटा चमचा घेतलेला आहे। लसूण 1 गड्डी घेतलेला आहे, बारीक टेचून घेतलेला आहे। 1 इंच आलं खिसून घेतलेलं आहे। थोडंसं हळद घेतलेलं, अर्धा चमच्यापेक्षा कमी हळद घेतलेली आहे। 2 चिमूट हिंग घेतलेला आहे, 1 मोठा चमचा साखर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, 10 ते 12 कढीपत्ते घेतलेले आहेत, असे तुकडे करून घेतलेले आहेत। आणि ह्याच्यात तिखटवाली मिरची पावडर आहे, कलरवाली मिरची पावडर आहे, आणि आपल्याला तेल लागणार आहे। आता हे टमाट्याचं काय करायचं, बारीक तुकडे करून घ्यायचे। हे पहिलं पुढचं काढून घ्यायचे बघा चांगलं, आणि एकदम बारीक छोटे तुकडे करून घ्यायचे, जसं आपण भाजीला वगैरे वापरतो तशाप्रमाणे। टमाटी बघा अशी कापून घेतलेली आहे, त्याचा जो रस निघतो ना कापताना, ते पण प्लेटमध्येच कापायचे, म्हणजे ते प्लेटमध्येच राहील, ते पण आपल्याला लागणार आहे। तर ह्याच्या संग मी 3 मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, ह्या जर तुम्ही टेचून घेतल्या तरी चालतील। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे छोटा बारका चमचा जिरे, मोहरी, बडीशेप आपण हे थोडंसं भाजून घ्यायचं आणि लगेच काढून घ्यायचं। बघा आता हे भाजलेलं आहे, मी काढून घेते आणि एकदम टेचून बारीक पावडर करून घ्यायची। मसाला बघा टेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये, तर असा टेचून घ्यायचा, एकदम जास्त पण बारीक पावडर करायची नाही, अशी झाली पाहिजे। तर आता आपण बनवायला घेऊया। कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर 2 चमचे बघा मी तेल टाकणार आहे। चटणी म्हटलं की थोडं तेल पाहिजे, म्हणजे ती चवीला बी चांगली लागते, आपल्याला टिकते पण ती। तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये पहिला आपण लसूण टाकून घ्यायचे। तर लसूण मी टेचून घेतलेला आहे, तुम्ही खिसणीने खिसून घेतला तरी चालेल। टेचला म्हणजे काय होतं, त्याची चव सगळी उतरते। मिक्सरला बारीक केला की नाही, म्हणजे त्याची चव पूर्ण निघून जाते बघा। काय काय गोष्टींना आपण हाताने टेचून केलेल्या चांगल्या असतात। तर मी छोटा अर्धा चमचा जिरे आणि 2 चिमूट हिंग घेतलेला आहे, ते टाकले ह्याच्यामध्ये। एकदम कढई गरम झाली की गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर हे सगळं करायचे। तर आता ह्याच्यामध्ये बघा हा कढीपत्ता मी घेतला होता, बारीक तुकडे केलेले आहेत त्याचे, ताजा कढीपत्ता असावा आणि धुवून पुसून घ्यायचा। ह्याच्यामध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत मी 3, धुवून पुसून कापून घेतलेल्या, जरी तुम्ही ह्या टिचून घेतल्या तरी पण चालतील। तर ते चांगलं भाजून घेऊया। ह्याच्यामध्ये लगेच आलं टाकायचं बघा, आपलं लसूण पण भाजत आलेलं आहे। तर आलं पण मी खिसून घेतलेलं आहे, जरी तुम्ही लसूण आणि आलं मिरची एकत्र कुठली तरी चालेल। ही जी मी दाखवणार आहे तुम्हाला, ही 4 ते 5 दिवस टिकेल तुमचं, त्याच्यापेक्षा जास्त दिवस टिकणार नाही आहे। तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खा, पण चवेला इतकं छान लागणार आहे। तर आता हे भाजलेलं आहे बघा चांगलं। तर ह्याच्यामध्ये आपण जे भाजून घेतलं होतं ते जिरे, मोहरी, बडीशेप बारीक करून घेतलेले ते टाकलेले, बारका 1 चमचा धने पावडर। आता ह्याच्यामध्ये बघा हे रसचा सकाट मी टमाटर ताटातच कापलं होतं, तर त्याचा रस पण असतो, तर ते रस्सा सकाट टाकायचं। जे टमाट्याचं जे पाणी निघतं त्याच्या सकाट टाकायचं। आता ह्याला मोठं मीठ वापरलेलं आहे मी, तर हे चवीप्रमाणे तुम्ही मीठ टाका। 1 चमचा साखर टाकलेली आहे, साखरच्या जागी तुम्ही गूळ वापरला तरी पण चालेल। आता ही एकदम सॉफ्ट झालं पाहिजे एकजीव, तर ह्या करायला ना वेळ लागतो, तर तुम्ही फास्ट गॅस करून एकसारखं हलवत राहा, म्हणजे सॉफ्ट होईल। नाहीतर 1 मिनिटभर आपण ना ह्याच्यावर झाकण ठेवूया। तर आता मी ह्याच्यामध्ये बघा टमाटे कापून घेतली होती, तीच ताट मी ह्याच्यावर झाकून ठेवते। 1 मिनिट 2 मिनिट आपण झाकून ठेवूया, जरा वाफलून देऊया ह्याला। 2 मिनटं बघा मी झाकून ठेवलं होतं, तर आपण काढून बघूया बघा, म्हणजे टमाटरनं एकदम सॉफ्ट होतं। एकदम स्लो गॅसवर करायचं आहे हे। ह्यात तरी पण आपण अजून मिरची पावडर नाही टाकलेली, हे सगळं गळलं पाहिजे बघा, एक तर चवीला छान लागेल ना।
मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या ठेचा दाखवलेल्या आहेत, चटण्या दाखवलेल्या आहेत. तुम्ही बनवल्या का मला कमेंट करा. तुम्ही कमेंट करायला कंटाळा आला वाटतं तुम्हाला, तर हे वेगवेगळं जर असं चांगलं चवीला जरा बनवून खावा. मी दाखवते. ह्यात जर तुमच्याकडे जर थोडेसे मेथीदाणे असले ना तर एकदम थोडेसे 5-7 मेथीदाणे भाजून कुटून टाका. जास्त भाजू नका, जास्त भाजले तर ना कडू होतात. हलकंसं भाजायचं आणि ते टाकायचे. तर बघ किती छान लागते चटणी. आता माझ्याकडं ना मेथीदाणेच नाही आहेत, तर ही काश्मीरी मिरची पावडर आहे आणि कलरवाली मिरची पावडर आहे. तर आता हे आपण मिक्स करूया आणि ह्याचा गाळ होस्तवर ना आपण हे चांगलं शिजवून देऊया. त्याला तेल सुटलं पाहिजे. जर तेल चांगलं सुटलं की नाही मग आपले हे काही जरी चटण्या बनवल्या ना तर त्या 2 ते 3 दिवस टिकतात. जरी तुम्ही ह्याला लोणचं बोलला तरी चालेल. एक तर छान लागतं ना चवीला, पण हे 5 दिवसाच्या पुढे राहणार नाही तुम्ही. आणि हे फ्रीजमध्ये तुम्हाला ठेवायला लागेल आणि जेवायच्या टायमाला काढून ठेवायचं म्हणजे छान लागेल. ह्यातलं थोडंसं एवढंसं जरी खाल्लं ना तर पोटभर जेवण लागेल. तुम्ही हे बनवून बघा, एकदम टेस्टी लागेल. तर आता हे आपण असंच थोडं एक 5 ते 10 मिनटं ना बारीक गॅसवर झाकून ठेवूया, म्हणजे आपल्या ह्याला चांगलं तेल सुटेल आणि हे टमाटर चांगलं बनेल. हे बघा, हे मी एक 2 ते 3 मिनटं बघा झाकून ठेवलं होतं. बघा तेल किती चांगलं सुटलेलं आहे आणि हे भरपूर दिवस टिकतं. जास्त दिवस टिकल हे. तरी पण तुम्हाला मी सांगते की आता गरमीचे दिवस आहेत ना, त्यामुळे हे जे खराब होण्याची पण शक्यता असते. त्यामुळे हे तुम्ही शक्यतो ही 4 ते 5 दिवसात संपवा आणि जास्त बनवून खाऊ नका. ते 3 टमाट्याचं आहे तर 3च टमाट्याचं बनवा. संपल्यावरनं परत बनवा. असं वेगवेगळ्या मी भरपूर तुम्हाला ह्याच्या चटण्यांच्या रेसिपी दाखवणार आहे. पण प्लीज कमेंट करत जा मला, म्हणजे मला कळेल तुम्ही बनवले चांगलं आहे का. पण हे जे मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे ना ते इतकं छान चवीला लागेल ना, मस्त एकदम. तर बघा, हे तेल सुटस्तवर स्लो गॅसवर हे सगळं करायचं आहे, म्हणजे छान लागतं आणि त्यात चव पूर्ण उतरते. जेवढं तुम्ही फास्ट गॅसवर कराल ना त्याची चव काय राहणार नाही. तर तुम्हाला मी आता चमच्यानं पण दाखवते. आता ही बघा आपलं टमाट्याचं लोणचं झालेलं आहे. हे झटपट लोणचं आहे, 4 ते 5 दिवस टिकायसारखं. तर बघा इतकं छान असं दाणेदार असं मस्त झालेलं आहे. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.